आज आपण मस्त चमचमीत अशी अख्खा मसूरची रस्साभाजी पाहणार आहोत. कोणत्याही वाटणाची गरज नाही आहे. अगदी झटपट तयार होणारी आहे आणि कमी साहित्यांमध्ये. चला तर मग कृतीकडे वळूयात. अख्खा मसूरची रस्साभाजी बनवण्यासाठी इथे मी अख्खा मसूर 1 वाटी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत व त्यामध्ये अगदी थोडेसे पाणी ठेवून 1 तासभर मी हे अख्खा मसूर छान असे भिजवून घेतलेले आहेत. गॅसवरती मी कुकर ठेवून घेतलेला आहे. त्यामध्ये मोठे 2 चमचे तेल घालून घेतलेले आहे. तेल छान गरम झाले की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, 1 तमालपत्र, 1 दालचिनीचा तुकडा तेलावरती मी घालून घेणार आहे. त्यामध्येच मी आता 1 मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. तो देखील मी या तेलावरती छान असा गुलाबी रंगावरती परतून घेणार आहे. 2 ते 3 मिनिटांमध्येच कांदा छान असा गुलाबी रंगावरती भाजत आला की त्यामध्ये मी 1 चमचा लसूण आणि खोबऱ्याचे वाटण घालून घेणार आहे. त्यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला घालून घेणार आहे. आता हे सर्व मसाले मिनिटभर आपण तेलावरती छान असे भाजून घेणार आहोत. त्यामध्ये मी आता 1 बारीक चिरलेला टमॅटो घालून घेणार आहे. टमॅटो देखील छान असा मऊसर आपण तेलामध्ये शिजवून घेणार आहोत. 2 ते 3 मिनिटांमध्येच टमॅटो छान असा मऊसर झाला की त्यामध्ये आता आपण हे भिजवलेले अख्खा मसूर घालून घेणार आहोत. आता हे आपण अख्खा मसूर ही तेलावरती 2 ते 3 मिनिटांसाठी छान असे परतून घेणार आहोत. त्यामध्ये मी आता चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. या आता अख्ख्या मसूरमध्ये आपण 1 वाटी अख्खा मसूरला मी 2 वाटी पाणी घालून घेणार आहे. इथे पाण्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथे आपण भिजवलेले अख्खा मसूर वापरलेले आहे, त्यामुळे आपली भाजी अशी पटकन शिजली जाते. जरी ते आपण कच्चे अख्खा मसूर वापरले असेल तर पाण्याचे प्रमाण देखील जास्त वापरावे. बघा तर मग किती छान असा मस्त असा कट आलेला आहे आपल्या भाजीला. आता ही भाजी आपण मीडियम टू लो फ्लेमवरती छान अशी उकळून घेणार आहोत. पाण्याला एक छान अशी उकळी आली की त्यामध्ये मी 1 चमचा गरम मसाला घालून घेणार आहे. गरम मसाल्यामुळे भाजीला आपल्या अगदी छान अशी चव येते. मसाला घातला की पुन्हा एकदा सर्व मिश्रण छान असे मिक्स करून घ्यायचे आणि कुकरचे झाकण लावून मध्यम आचेवरती 1 ते 2 शिट्टी करून घ्यायची आहे. कुकर गार झाल्यानंतर बघा तर मग किती सुंदर अशी आपली भाजी ही तयार झालेली आहे. मस्त अशी चमचमीत आणि तर्रीदार अशी आपली ही अख्खा मसूरची रस्साभाजी तयार आहे. ही अख्खा मसूरची रस्साभाजी तुम्ही भाकरी, पोळी, फुलके यासोबत खायला देऊ शकता. एकदम टेस्टी अशी आपली ही भाजी तयार आहे. झटपट तयार होणारी ही अख्खा मसूरची भाजी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. कशी वाटली आजची रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग उद्या भेटूयात एका नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत बाय.